IFN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रूपा नाबर. जो बेल आयकॉन तुम्हाला दिसतोय त्याच्यावरती तुम्ही क्लिक केल्यावर तुम्हाला संकेत मिळेल माझ्या नवीन रेसिपीजचे. मकर संक्रांत जवळ आलेली आहे आणि आपण आता करणार आहोत माझ्या किचनमध्ये तिळाचे लाडू. तर बघूया कसे होतात माझे तिळाचे लाडू. आता आपण पाक करूया. त्याच्यासाठी लागणार आहे अर्धा वाटी गूळ. तर एका पॅनमध्ये हा गूळ आहे. चिकीचा गूळ घेतला की लाडू चांगले मस्त टणक होतात. हा थोडा चिकट असतो नेहमीच्या गुळापेक्षा. त्याच्यात थोडं पाणी घालूया, एक अर्धा वाटी. आणि तो पाक शिजायला घेऊया. आच आहे ती थोडीशी मीडियम ठेवा, नाहीतर तो जळून जाईल. तुम्ही पाहू शकता की गूळ सबन विथळलेला आहे आणि मस्त बुडबुडे यायला लागलेत. आता हा पाक व्हायला एक 10 ते 12 मिनटं लागतील आणि पण तुम्हाला हलवत लायला लागेल. हा पाक झालेला आहे. आता एक टिप आहे, बोलमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि हे पाकाचे थोडे थेंब आहेत ते त्याच्यात ओतून बघायचे. ते मस्त कडक झाले म्हणजे पाक झाला आहे. हा असा गोळा होऊन येतो पाकाचा. आता आपण त्याच्यात हे भाजलेले तीळ आणि खोबरं, दाणे आणि चवीपुरती वेलची पूड हे मस्त मिक्स करूया. सगळे जिन्नस घातलेले पाकात ते मस्त मिक्स करून जरा बाजूला ठेवूया, कारण फार गरम आहे. ते मिश्रण थंड झालेलं आहे. आपण आता त्याचे लाडू करूया. नेहमी हाताला थोडंसं तूप लावलं की ते सोपं पडतं. तुम्ही पाहिलेत की माझे तिळाचे लाडू झालेले आहेत. खूप सोपी रेसिपी आहे. मी दरवर्षी संक्रांतीला माझ्या घरी करते. ह्यावर्षी तुम्ही जरूर करा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा IFN मराठीवर. हॅपी संक्रांती टू एव्हरीबडी.